नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत लसणी चटणी करच पळूया। चटणी करच्या काम जाय सोय 1 वाटी, 7-8 लसणी बोय, सुकी मिरसांग 2, तिखट जास्त जाय जाल्यार जास्त मिरसांग घेतल्या जाता, रुचीक मीठ आणि थोडीशी तेल। चटणी करच्याक मिक्सर आयदनात सोय घालका, सुकी मिरसांग घालका, मीठ घालका, फडण्या आयदनात 1 चमचभर तेला भितर लसूण जर अशी भाजून घेवका। लसूण भाजनशी हरवीच चटणी बरोबर वाटल्या बी जाता। लसूण भाजची ना जाल्यार तशीच मिक्सरा भितर सोये बरोबर वाटच्या घालची। आता भाजी लसूण मिक्सरात घालका, थोडीशी उदक घालका आणि हाजे गंध चटणी वाटून घेवका। लसणी चटणी रेडी असा। ही चटणी एकदम झटपट करच्या जाता। वयल्यान सेपरेट लसणीची फडणी घालक म्हण बिना। सोये पळे तांदळा पळ केल तेन्ना ही चटणी कन पळया कशी लागली म्हणून कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।